स्वागत करावं आणि साहेबांना विनंती आहे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या प्रतिमेला पुष्पमालिका अर्पण करावी। जरा जोरदार टाळ्यांचा कडकडाट सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यासाठी। क्षत्रिय कुलवंश शिवाजीनाधीश्वर डॉक्टर प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीभान योगी जडता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। मी आदरणीय साहेबांना विनंती करेन की आपण मध्यभागी यावं आणि आपण सर्वांनी सन्मानपूर्वक राज्यगीतासाठी उभं राहायचं। ज्या महाराष्ट्राच्या नवनिर्मितीचं स्वप्न आपण पाहिलंय ते राज्यगीत या ठिकाणी आपण सुरू करूया। सर्वांनी ताठ मानेनं या राज्यगीताला आपण गाऊया। गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा। आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला सभापते ती जिभा। सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा, दरीतून नाव गुंजला महाराष्ट्र माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा। काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, ओलादी मन गटे खेळती खेळती बघेनी। दारिद्र्याच्या उन्हात शिजला, विजळाच्या धामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तत्परातो महाराष्ट्र माझा। जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा। आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आता गुहागर विधानसभा गुहागर तालुक्याच्या वतीनं लागलीच स्वागत करण्यात येत आहे। मी विनंती करतो विनोद जानवळकर, सुनील हळदरकर, नवनाथ साखरकर, धनंजय विखारे, शेतकरी सेना आणि तमाम मनसैनिकांनी आता ताबडतोब हा सन्मान आणि सत्कार करण्यासाठी पुढे यायचंय। आणि त्यानंतर लागलीच सर्वप्रथम आपल्या आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना सन्मानित करत गुहागर विधानसभेचे आपल्या सर्वांचे उमेदवार। धन्यवाद। यानंतर एक सुंदर असं चित्र आपल्या आणि आपला जास्त वेळ न दवडता मी आता त्या क्षणाला येऊन ठेपलेलो आहे जिथे आपल्या सर्वांचे लाडके राजसाहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार। जोरदार टाळ्यांचा कडकडाट। जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, माफ करा मला ही सभा दुपारची लावावी लागली, कारण एक तर अगोदर वेळ कमी मिळाला या सगळ्या प्रचार करण्यासाठी। आणि प्रत्येकजण आपला मला सांगतोय मला नाही साहेब संध्याकाळची सभा द्या। म्हटलं मग निवडणूक आयोगाला सांगा आणि संध्याकाळ वाढवून घ्या। जेमतेम आपले 10, 12, 15 दिवस काहीतरी 13 दिवस हातामध्ये उरले, त्यात कुठे कुठे सभा घ्यायच्या, किती किती सभा घ्यायच्या। बरं आणि काय होतं मी तुम्हाला सांगू का, एरवी मला भाषण करायला काही फरक पडत नाही, प्रश्नच असतो। निवडणुकीची भाषणं इतकी कंटाळवाणी असतात ना, कारण सगळ्या ठिकाणी जाऊन तेच तेच बोंबलावं लागतं। तुम्ही तेच ऐकत असता, टेलिव्हिजनवरती पण माणसं तेच ऐकत असतात।
कधी कधी वाटतं, मला असं वाटतं निवडणुका झाल्या की लोक पण भाषण बोलू शकतात, इतकं पाठ होत असेल ते. मी आपला प्रयत्न करतो वेगवेगळे विषय तुमच्यासमोर आणण्याचा. ज्या ज्या ठिकाणी जातो त्या तिथे तर विषय असतातच. बरं, महाराष्ट्रात काही विषयांची कमतरता नाही. पण मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही दुपारची सभा लावल्याबद्दल जरा मी दिलगिरी व्यक्त करतो. उन्हात तुम्हाला सगळ्यांना यावं लागलं, बसावं लागलं. हे 23 तारखेसाठी ठेव म्हणा. माझा नेमका वेळ ह्या फटाक्यांमध्येच जातो जास्ती. पूर्वी सर बरं होतं, एक लावला की एकच फुटायचा. आता याला एक वात लावली की आपले 200 बाहेर येतात. फटाके आहेत का लोकसंख्या तेच कळत नाही. पण आज मी इथे कोकणामध्ये आलो आहे. कधीही या कोकणामध्ये आलं की हे कोकण भुरळच घालतं. मी ज्या ज्या वेळेला कधी परदेशामध्ये जातो, परदेशामध्ये डोंगर, तिकडचे समुद्रकिनारे आणि त्या सगळ्या गोष्टी ज्याला पाहतो, ते ज्या प्रकारे सगळं डेव्हलप झालेलं पाहतो, आणि प्रत्येक वेळेला एक मनात असं एक एक काय म्हणू त्याला आपण, एक खंत, दुःख, की अरे हे तर सगळं परमेश्वराने आम्हाला दिलं आहे, मग आमच्याकडे काय नाही होते. जगात प्रत्येक ठिकाणी जर होऊ शकतो, खरं तर भाग्यवान आहात तुम्ही. या असल्या प्रदेशामध्ये तुम्ही जन्माला आलात, याबद्दल तुम्ही खरंच तर भाग्यवान आहात. पण एकाच बाबतीत दुर्भाग्य, तुमचं दुर्भाग्य आहे की चुकीची माणसं निवडून दिली आजपर्यंत, ज्यांनी स्वतः काही केलं नाही, आपापली खळगी भरत आले, मोठे झाले, यांची अनेक फार्म हाऊसेस झाली, पण या भागात म्हणून काही आलं नाही. मी आता सहज कोणाला तरी मी विचारत होतो, म्हटलं काय रे, म्हटलं तिथले मूळ काय प्रश्न आहेत. म्हणे मला इथे म्हणे काही उद्योगधंदे आणि काही नसल्यामुळे अनेक तरुण म्हणे, अनेक तरुणी मुंबई आणि पुण्याकडे निघून जातात म्हणे. अरे मराठवाड्यात गेलो तरी हेच, विदर्भात गेलो तरी हेच, सगळ्या ठिकाणी ऐकतोय हेच, की आमच्याकडे उद्योगधंदे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी नसल्यामुळे आमच्याकडचे तरुण आणि तरुणी मुंबई पुण्याकडे निघून जातात, शिक्षणासाठी जातात, नोकऱ्यांसाठी जातात. आणि मुंबई पुण्याचे तरुण, तिकडचे तरुणी तिकडे काही मिळत नसल्यामुळे परदेशी निघून जातात. मला कळतच नाही. मला इतका 750 किलोमीटरची समुद्र किनारा लाभलेला ही कोकण किनारपट्टी आपली, शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, आणि आम्ही काय करून ठेवलं त्याचं? काही आमच्याकडे येत नाही, काही कोणी काय करत नाही. आमच्याकडे काय येतात तर आमच्याकडे पॉवर प्रोजेक्ट येतात, आमच्याकडे रिफायनरीज येतात. पण जे परमेश्वराने वाढून ठेवलं आपल्या हातामध्ये, काय ग बाळा राजकाका, एकदाच काय ते आता होऊनच जाऊन दे. बरं, एकदाच काय ते आता होऊनच जाऊ देत. मुख्यमंत्री वा, बरं पहिला हातात तर द्या आमच्या. बस बस बाळा.
मला खरंच या गोष्टी मला या निवडणुकांचं मी काल म्हटलं ना मी या शाहरुख खान सलमान खानचे चित्रपट शुक्रवारी पडले ना नवीन चित्रपट सोमवारी सुरू करू शकतात. पण या निवडणुका हे राजकारण असं आहे दर 5 वर्षांनी परत निवडणुका येतात. तोपर्यंत मध्ये काही नाही. तुमच्या आयुष्यातली आमच्या आयुष्यातली प्रत्येक वेळेला 5-5 वर्ष निघून जाणार. आत्ता ही चिमुरडी इथे उभी आहे बोर्ड घेऊन 5 वर्षांनी केवढी असेल. वय काय थांबतं का. आज अनेक असे बुजुर्ग लोक इथे आले असतील चाळीशीचे 50शीचे 60चे अनेक जण असतील इथे. किती वर्ष आपण त्याच विषयांवरती निवडणुका लढवणार आहोत. प्रत्येक जण येऊन तुम्हाला सांगतो मी इथे आलो तर मी इथे तुम्हाला रोजगार आणीन. कसा आणशील. मग आतापर्यंत का नाही आणला. हे कशामुळे होतं याचं कारण तुम्ही प्रश्न विचारत नाही. या लोकांना निवडून दिलेले आत्तापर्यंतचे आमदार यांना तुम्ही प्रश्न विचारत नाही की बाबा तू काय केलंस आत्तापर्यंत. इकडची माणसं अजूनपर्यंत ही मुंबई पुण्याकडे का जात आहेत. तरुण का जात आहेत. इतका सुंदर प्रदेश हा अख्खा. रायगड काय आमचा तुमचा रत्नागिरी काय सिंधुदुर्ग काय. नुसतं टुरिझमवरती हे 3 जिल्हे अख्खा महाराष्ट्र पोचू शकतात. अख्खा महाराष्ट्र. कधी जा केरळामध्ये कोणते प्रकल्प आले. कुठचे ऑइल रिफायनरी झाल्या. अख्खं राज्य हे पर्यटनावरती सुरू आहे. लांब कशाला जाता. बाजूला गोव्यात जाणं. एक पर्यटन या विषयावरती अख्खा गोवा सुरू आहे. असे कोणते मोठे उद्योगधंदे आले इकडे. इतकं सुंदर कोकण करता येईल. इतकं सुंदर कोकण करता येईल की ज्याची तुम्ही कल्पना पण कधी केली नसेल. ना तुम्हाला घर सोडावं लागेल ना तुम्हाला गाव सोडावं लागेल ना तुम्हाला तालुका सोडावा लागेल ना तुम्हाला जिल्हा सोडावा लागेल. जे मिळेल ते तुम्हाला इथेच मिळेल. तुम्हालाच नाही तुमच्या पोरांना देखील इथेच मिळेल. पण ते आत्तापर्यंत का झालं नाही याचं कारण तुम्ही त्याच लोकांना त्याच पक्षांना निवडून दिलं. तुम्ही इथून खासदार निवडून देता. तुम्ही इथून आमदार निवडून देता. हे आमचे खासदार जाऊन करतात काय हो दिल्लीमध्ये. कोणते प्रश्न मांडतात. कोकणच्या विषयामध्ये आतापर्यंत कोणते प्रश्न मांडले गेले. कोकणच्या पर्यटनाच्या विषयामध्ये कोणते प्रश्न मांडले गेले. अहो पर्यटन म्हणजे काय असतं एकदा तुम्ही जरा ना तुम्हाला आता माहिती असेल. आता एक टेलिव्हिजनवरती माहिती आहे तुम्हाला एक सिरीज यायची आणि हो म्हटलं ना त्याच्यात लाजण्यासारखं काही नाही आहे. एक बेवॉच नावाची सिरीज यायची माहिती आहे तुम्हाला. हो म्हणणार नाही तुम्ही पटकन. मला कल्पना आहे या गोष्टींची. पण आतापर्यंत कसे सगळ्या राजकारण्यांनी इतके वर्ष काढलीत की आम्ही कोकणाचा कॅलिफोर्निया करू. कोकणाचा कॅलिफोर्निया करू. मग जेव्हा टेलिव्हिजन आले आणि टेलिव्हिजनवरती जेव्हा कोकणाने पाहिलं की कॅलिफोर्निया कसा असतो मग त्यांच्या लक्षात आलं. राजकारण्यांच्याही लक्षात आलं की अरे ह्यांनी कॅलिफोर्निया पाहिला असाच आपल्याला कोकण बनवता नाही आला. पण ही गोष्ट सहज शक्य आहे. आमच्याकडे इथे चांगली हॉटेल्स येत नाहीत. त्या हॉटेलमध्ये त्या रिसॉर्ट्समध्ये लागणारी ज्याला आपण इंग्लिश स्पीकिंग आपली काही मुलं त्याचे इन्स्टिट्यूट्स काढायला लागतात. काही नाही आपल्याकडे.
कोणाला काही देणं घेणंच नाही आहे. कारण काहीही न करता जर समजा तुम्ही मतदान करत असाल तर करायला कशाला पाहिजे? काय आवश्यकता आहे? दर 5 वर्षानंतर काही न करता जर समजा तुम्ही उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभेच राहणार असाल, राहा उभे. पिढ्यांच्या पिढ्या बर्बाद करून टाका या सगळ्या लोकांच्या समोर. राज ठाकरे ओरडून ओरडून सतत सांगतोय तुम्हाला की अरे तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक आहात, इतक्या संपन्न एका राज्याचे, ज्याचा इतिहास एवढा मोठा, त्या राज्याची हालत बनवून टाकली या लोकांनी. एक स्वाभिमानी कडाच म्हणून टाकला या राज्याचा. आणि आम्हाला त्याचं काही कौतुक, काही त्या गोष्टीबद्दल काही दुःखच नाही आम्हाला. आणि तुम्ही असे वागता म्हणून हे राजकारणी असे वागतात. तुमच्या विकासाचा विचार नाही, प्रदेशाच्या विकासाचा विचार नाही, काय नवीन प्रकल्प किंवा उद्योगधंदे आले पाहिजेत ह्याचा विचार नाही. गुंतलेत कशात? तर हा पक्ष या पक्षांमध्ये जातोय, तो पक्ष ह्या पक्षामध्ये जातोय, या आघाडीतला हा पक्ष दुसऱ्या आघाडीमध्ये जातोय, इकडे युतीमध्ये सरकतोय, इकडचे आमदार 40-40 आमदार विकले जात आहेत, इकडूनचे तिकडे येत आहेत. 5 वर्ष तमाशा बघताय. 5 वर्ष. 2019ला निवडणुका झाल्या. 2019ला निवडणुका झाल्यापासून या 24पर्यंत हेच उद्योग तुम्ही पाहिलेत. आणि हे सगळं तुम्ही जे पाहता ते सगळं तुम्ही हसण्यावारी देता. अरे तुला कळलं गेलं, तो विकला गेला. तो आमदारसाठी आपण नव्हतो का, आपण मतदानाला गेलो होतो आपण, तो अरे तो गेला, तो करोड रुपये घेतले आणि विकला गेला. आम्ही हसतोय, आम्ही मजा करतोय. मी काल म्हटलं ना की सगळे टोकदार प्रश्न आम्हाला विचारणार, पण हे आमचे पत्रकार बाकीच्यांना नाही विचारणार. यांची धारच बोथट झालेली आहे. हे पत्रकार काही वर्तमानपत्रामध्ये त्यांच्या विरोधात काही लिहिणार नाहीत, काही नाही करणार. समोर आले की हॅ हॅ हो करणार. संपला यांचा विषय. अर्थात हे लिहून देखील दाखवून देखील ह्यांना काय फरक पडतोय ते म्हणतील दाखवा. काय लिहायचं विरोधात लिहायचं लिहा विरोधात, आम्हाला काही फरक पडत नाही. कारण लोकांना जर काही फरक पडत नाही आहे तर तुम्ही लिहिण्याने आम्हाला काय फरक पडणार आहे? एक काळ होता ज्यावेळेला पत्रकारांना, संपादकांना राजकारणातले लोक घाबरायचे की बाबा माझ्याबद्दल लिहू नकोस, जरा देखील वाईट लिहू नकोस. एक भीती असायची त्यांच्या मनामध्ये. आता काही नाही, कोणाबद्दल कसली भीतीच नाही उरली. अहो तुमच्याबद्दल नाही भीती उरली, पत्रकारांबद्दल काय भीती उरणार आहे? आणि पुन्हा तुम्ही परत निवडणुकीला परत यांच्यासाठी म्हणून मतदानासाठी रांगेमध्ये उभे राहणार. हे त्यांना माहिती आहे. ही गोष्ट त्यांना कल्पना आहे या गोष्टींची. यांना विकास काही नाही आहे, काय यांना काही देणं घेणं नाही विकासाशी. जेवढा समाज यांना निर्बुद्ध ठेवता येईल, म्हणजे असाच ठेवता येईल, काय बाबा त्याला काही कल्पना नाही, माहिती नाही, काही नाही, त्याच्यापर्यंत कुठची गोष्ट जात नाही, त्याला काही वाटेत असत. म्हणजे मला तर कधी कधी कळत नाही माणसं जिवंत आहेत का पुतळे आहेत. नुसते जाताय आणि मतदान करताय दर 5 वर्षानंतर. पण एकालाही असं वाटत नाही की हे आमचा जो प्रदेश आहे या प्रदेशामध्ये या लोकांनी काय केलं असं विचार, असं पण तुम्हाला वाटत नाही. आणि म्हणून हे सगळे गोंधळ जो घालतात ना, कोणी कुठच्याही पक्षात चाललंय आणि कोणी कुठेही विकलं जात आहे आणि कोणी काहीही करतंय, हे त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी होत आहेत. कारण तुम्ही थंड बसलेला आहात, तुम्ही शांत बसलेला आहात. तुम्हाला स्वतःलाच विकास म्हणजे काय माहीत नाही आहे. तुमचे आजोबा, तुमचे वडील, तुम्ही त्याच गोष्टी ऐकत या लोकांना मतदान करत आलात. विकासाच्या व्याख्याच नाही माहिती तुम्हाला.
या निवडणुका होऊन जाऊन देत. मी येणार आहे परत कोकणामध्ये आणि तुम्हाला विकास नावाची गोष्ट काय असते ना, जी जगभर झालेली आहे ना, ते मी तुम्हाला दाखवणार आहे काय असतं विकास म्हणजे काय असतो तो. आमच्या हातामध्ये ज्यावेळेला नाशिक महानगरपालिका होती, या नाशिकच्या महानगरपालिका हातामध्ये असताना नाशिकमध्ये ज्या गोष्टी केल्या, आज लोक सांगतायत आज की नाही जरा आमचं चुकलंच, जरा आमची मागच्या वेळेला आम्ही तुम्हाला मतदान करायला पाहिजे होतं. कारण तुम्ही जे काम नाशिकमध्ये करून ठेवलं ते ना त्याच्या अगोदर इतकी वर्ष झालं ना त्याच्यानंतर झालं. पाच वर्षाच्या आत, फक्त 5 वर्षाच्या आत ज्या गोष्टी तिथे नाशिकमध्ये करून दाखवल्या, तिकडचे रस्ते जाऊन बघा. आता वाट लागली असेल त्याची, किंवा वाट लावली असेल त्याची, पण जेव्हा ते रस्ते केले, ते रस्ते केल्यानंतर हे पावसाळ्यामध्ये रस्त्यात खड्डे पडतात नाही का, सगळ्या ठिकाणी खड्डे पडतात. कोकणाला तर काही नवीन काहीच नाही आहे. आमचा हायवे तर तसाच असतो. आमचा कोकणचा रस्ता 17-18 वर्ष झाली चालूच आहे, बनतोच आहे. आम्हाला काही वाटत नाही त्याचं, आम्हाला राग येत नाही, आम्हाला चीड येत नाही, आम्हाला काहीच वाटत नाही त्या गोष्टींचं. खड्ड्यातनं जायचं आहे, खड्ड्यातनं जाऊ, दरीतनं जायचं आहे, दरीतनं जाऊ, पुढे समुद्र आहे, समुद्राच्या खालून जाऊ, आम्हाला काही वाटत असंच झालेलं आहे. त्या नाशिकमध्ये जे रस्ते केले, आणि दरवेळेला पावसाळ्यामध्ये आमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती दाखवतात की पहा पहा मुंबईमध्ये कसे खड्डे पडलेत, पहा पहा पुण्यात कसे खड्डे पडलेत, पहा पहा तुमच्या ठाण्यात कसे खड्डे पडलेत, नागपूरमध्ये कसे खड्डे पडलेत. माझ्यावर विश्वास बसत नसेल, एकदा नाशिकला जा आणि तिथल्या पत्रकारांना भेटा आणि बोला त्यांच्याशी. तसेच आहेत ना या पत्रकारांनी सांगितलं, तिकडे त्यांना सांगायचे चॅनलच्या हेड आणि सगळेजण की अरे नाशिकमधल्या खड्ड्यांचे तुम्ही फुटेज पाठवा आम्हाला. पत्रकार सांगायचे इथे नाशिकमध्ये रस्त्यात खड्डे नाही आहेत, कोणतं फुटेज पाठवू. ते म्हणतात की असं असू शकत नाही, मुंबईमध्ये खड्डे आहेत, पुण्यामध्ये खड्डे आहेत, ठाण्यामध्ये खड्डे आहेत, नाशिकमध्ये खड्डे कसे नाहीत. ते बोले नाही आहेत तर काय करू. अशा प्रकारचे रस्ते तिथे बांधले गेले. ज्या वेळेला ही कंत्राटं दिली गेली ना, रस्त्यांची कंत्राटं दिली गेली, त्यावेळेला आयुक्ताच्या समोर या कंत्राटदारांना बोलवलं होतं आणि त्या कंत्राटदारांना बोलून सांगितलं होतं, म्हटलं जर तुम्हाला ही सगळी कंत्राटं देत आहेत, तुमच्याकडे कोणी पैसे मागितले आहेत. ते बोले नाही. म्हटलं तुम्हाला हे सगळे पैसे तुमच्याकडे जाणार आहेत आणि त्याच्यात रस्ते बांधणार आहेत. ते बोलले हो. म्हटलं हे सगळे तुम्हाला रस्ते बांधायची कंत्राटं दिल्यानंतर जर मला रस्त्यामध्ये खड्डा दिसला, त्या खड्ड्यात उभा करून मारीन. काही नाही, चकाचक. मी मध्यंतरी या कोकणाच्या रस्त्यांबद्दल मी आमच्या नितीन गडकरींना फोन केला. म्हटलं हो नितीनजी, म्हटलं इतकी वर्ष झाली, म्हटलं हा आमचा कोकणाचा रस्ता होत नाही आहे, ट्रॅफिक जाम होतो आहे. म्हटलं तिथे अनेक, म्हटलं तिथे महिला असतात, गरोदर महिला असतात, लहान मुलं असतात, म्हटलं हे सगळे प्रवास करत असतात, त्याच्यामध्ये ट्रॅफिक जाम होतो, त्याच्यामध्ये म्हटलं गाड्या तुटतात. हे सगळं इतकी वर्ष चालू आहे. म्हटलं काहीतरी करा याच्याबद्दल. म्हटलं तुम्ही काहीतरी, म्हटलं उत्तरेच्या भागामध्ये म्हटलं रस्ते चांगले करताय असं तुम्हाला आम्हाला कळतं आहे. तुम्ही महाराष्ट्रातले, म्हटलं तुम्ही महाराष्ट्रामधला एक आमचा कोकणाचा रस्ता चांगला नाही करू शकत. आणि म्हटलं एवढे सगळे इतकी वर्ष लागतात कसे काय. मला म्हणाले अहो काय झालं आहे तिथे, ते जे कंत्राटदार होते ते सगळे पळून गेले. इकडच्या लोकांनी दिलेली असणार ती सगळी कामं.
कंत्राटा दिलेली असणार, त्या कंत्राटामध्ये सगळे टक्के वाढवून घेतलेले असणार, कंत्राटदाराकडे उरलेले असणार पैसे, अनेक कारणं असतील त्याला, पण रस्ता झाला नाही हे तर सत्य आहे. असं जगात कुठेही होत नाही हो, कुठेही होत नाही. असं महाराष्ट्रातही होत नाही, आमच्या फक्त कोकणात होतं. कारण आमचा कसा आहे, कोकणी माणूस आमचा सोशिक आहे, साधा आहे, भोळा आहे, कोणाला काही प्रश्न विचारत नाही, रागावत नाही, चिडत नाही, काही करत नाही. रस्ता बनला बनला, नाही बनला नाही बनला. या असल्या न चिंडणाऱ्या आणि संवेदना नसलेल्या लोकांचं नेतृत्व मला नाही करायचं. तुम्हाला जर याच्यात सुख मानायचं असेल, सुख माना, पण प्रगती काय असते, विकास काय असतो, डेव्हलपमेंट कशाला म्हणतात ना, एकदा राज ठाकरेच्या हातात सत्ता देऊन बघा, तुम्हाला दाखवतो डेव्हलपमेंट म्हणजे काय असते, ती प्रगती काय असते ती. अहो कसला केरळ घेऊन बसलाय आणि गोवा घेऊन बसलाय. सगळ्यांना मागे टाकू आपण, सगळ्यांना मागे टाकू आणि पुढे निघून जाऊ आपण. इतकी ताकद आपल्या या संपूर्ण कोकणामध्ये आहे. पण तुम्ही निवडून दिलेल्या आजपर्यंतच्या माणसांमध्ये ती इच्छाशक्ती नव्हती आणि नाही आहे. कोकणामध्ये जर समजा अशा प्रकारचा बदल करायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा माणसं बदलावी लागतील, तुम्हाला पक्ष बदलावे लागतील. त्यात लोकांना मतदान करून ह्या हातात प्रश्न सुटणार नाही, तुमच्या हाताला काही लागणार नाही. अहो जे काम आजपर्यंत सत्तेच्या बाहेर राहून आपण केलेलं आहे, मग रेल्वेचं आंदोलन असू देत, मराठी पाट्यांचं आंदोलन असू देत, तुम्हाला मोबाईलवरती पहिल्यांदा जे मराठी ऐकू येतं त्याचं आंदोलन असू देत, किती आंदोलनं केली. हे टोलचं आंदोलन केलं, मुंबईमध्ये सगळे टोल बंद झाले, त्याच्या आधी 65 टोल नाके बंद केले. ही जी तुमची लुटमार सगळी सुरू होती ना, ही सगळ्या लुटमार सगळी थांबवली. विचार करा, जर बाहेर राहून जर समजा महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही गोष्ट यशस्वी करू शकत असेल, उद्या तुम्ही जर समजा बांधवांनो बघितलं, माझ्या हातामध्ये जर समजा सत्ता दिली, मी खरंच सांगतो, हे मी तुम्हाला काही, मी सत्तेसाठी नाही मागत आहे, मी खुर्चीसाठी नाही मागत आहे, ती माझी इच्छा आहे. मी तुम्हाला आठवत असेल तर मी 2006 साली ज्याला पक्ष स्थापन केला, तो पक्ष स्थापनेच्या वेळेला मी एक वाक्य बोललो होतो की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, एवढीच फक्त ईश्वरचरणी माझी इच्छा आहे. आणि ते घडू शकतो, होऊ शकतं, सहज शक्य आहे ते. ती इच्छाशक्ती माझ्याकडे आहे. ज्यांना आजपर्यंत मतदान करत आला त्या सर्वांना नाकारा. माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व उमेदवारांना आपण विजयी करा. तुम्हाला महाराष्ट्रात चमत्कार दाखवतो मी, तुम्हाला या कोकणात चमत्कार दाखवतो तुम्हाला मी. अनेक लोक येऊ इच्छितात तुमच्याकडे. मी कालच त्या वरळीमध्ये गेलो होतो, तिथे माझी सभा झाली, वरळी कोळीवाड्यामध्ये. तिथे वरळीचा किल्ला आहे आणि बरोबर समोर तिथे माहीमचा किल्ला आहे. 1675 साली बांधला आहे. 1675 साली म्हणजे महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर जवळपास 1 वर्षभरानी. इतका जुना आहे तो. ब्रिटिशांनी बांधलेले आहेत. कशासाठी बांधलेले आहेत? बांधले कशासाठी होते तर समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी, की आपला शत्रू समुद्रमार्गे येईल त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून हे किल्ले बांधले होते ब्रिटिशांनी. आज तुम्हालाही समुद्र आहे, पण लक्षात ठेवा बाबांनो, तुमचा शत्रू समुद्र मार्गावरनं नाही येणार, तो जमिनीवर नाही येणार. आणि तो येतोय, तुमच्या जमिनी हडप करायला येतोय. हे ज्याला तुम्ही राजकारणी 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 म्हणताय ना, हे राजकारणी नाही आहेत. हे सगळे जमिनीच्या व्यवहारातले दलाल आहेत. यांचं लक्ष फक्त तुमच्या जमिनीवरती आहे. तुमच्या पायाखालनं जमीन एकदा काढून घेतली की झाले मोकळे. तुम्ही तरी काय करू शकता?
हे फक्त जमिनी घेण्यासाठी म्हणून तुमच्याकडे येतात. इतर माणसं लावतात, आपलीच माणसं लावतात. आणि आपली माणसं येऊन एकेकाला हेरून बरोबर त्या जमिनीत येतात आणि पट्टेच्या पट्टे. बघा ना आता तो मागे कुठचा प्रकल्प इथे येणार होता ते नाणार. मग नाणारला विरोध झाला, मग नाणार बंद झालं. मग काय काढलं तर बारसूला आपण करू म्हणे. मी काय बोलतोय थोडं बारकाईने लक्ष द्या. नाणार गेलं आणि बारसूचा प्रस्ताव आला. बारसूचा काय प्रस्ताव आला की बारसूला 5,000 एकर जमीन आहे. कोणी घेतली होती, कधी घेतली होती? सरकारने घेतलेली तर नव्हती. मग ही 5,000 एकर जमीन आली कुठून? अचानक नाणार नंतर लगेच बारसूला प्रकल्प हलवा म्हणून इथे 5,000 एकर आली कुठून जमीन? अनेकांनी तुमच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. अनेक हे जे तुमच्याकडे राजकारणी म्हणून येतात हे राजकारणी नाही आहेत, हे तुमचे जमिनीचे सौदागर आहेत. मामूली किमतीबंद तुमच्याकडनं या जमिनी काढून घेत आहेत आणि त्याच्या 100 पट जमीन तुमची विकली जाते, किमतीने विकली जाते. आम्हाला पत्ता नाही. आमचा कोकणी माणूस भोळसट साधा. तुमच्या पायाखालनं जमिनी जात आहेत, आम्हाला पत्ता नाही आहे. अनेकांच्या गेल्याही असतील. हजारो एकर जमिनी जात आहेत म्हणजे काय जात आहेत विचार करा या गोष्टींची. की अचानक एक 5,000 एकर जमीन उपलब्ध कशी होते? 5,000 एकर जमीन कधी एकत्र बघितली आहे का हो? हे तुमच्या डोळ्यात देखत घडतंय आणि तुम्हाला या गोष्टींचा राग येत नाही, काही वाटत नाही या गोष्टींचं. मी मागे सांगितलं होतं ना, एकदा पायाखालची जमीन गेली ना तुमच्या की तुमचं अस्तित्व संपलं. कोण तुम्ही आहात, कुठले तुम्ही आहात, काय आहात? मी अनेकदा सांगतो की जगामध्ये जी युद्ध झाली ना, ज्याला आपण इतिहास म्हणतो ना, तो इतिहास हा भूगोलात नाही. इतिहास म्हणजे काय असतो? आपण काय इतिहास वाचतो? हिटलरने काय केलं तर भूप्रदेश त्यांनी पादाक्रांत केला, संपादन केला, मिळवला, जिंकला. जो आतापर्यंतचा इतिहास तुम्ही जो वाचत आलात ना सगळा, तो सगळा जमिनीशी निगडीत आहे. तो सगळा भूगोलाशी निगडीत आहे. जमीन ताब्यात घेणे, जमिनी ताब्यात घेणे, याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रातलीच लोक नाही आहेत, बाहेरच्या राज्यांमधली लोक आहेत. ते तुमच्या जमिनी घेत आहेत आणि तुमच्या जमिनी विकत घेऊन, मामूली किमतीत विकत घेऊन तुम्हाला नेस्तनाबूत करतायत, तुमचं अस्तित्व मिटवतायत. इतकं कसं रे तुम्ही बोळसटपणाने या सगळ्या गोष्टींकडे बघू शकता? आमच्याकडे उद्योगधंदे येत नाहीत, आमच्याकडे जी मुलं बाहेर जात आहेत, आमच्याकडच्या जमिनी विकल्या जात आहेत, काढल्या जात आहेत, पायाखालनं काढल्या जात आहेत. आम्ही शांतपणे बघत बसलो या गोष्टींकडे. आणि दुर्दैव हे की ज्यांना तुम्ही आजपर्यंत निवडून दिलत, ज्या पक्षांना तुम्ही आजपर्यंत निवडून दिलत, व्यवहार तेच करतायत. तुमचं अस्तित्व मिटवणारे त्यांच्यासाठी रांगेमध्ये उन्हातानामध्ये परत उभे राहणार तुम्ही मतदान करायला? तुमचं तुम्हालाच समजलं पाहिजे. बाकीचे सगळे तुमच्या जमिनी घेण्यासाठी हडप करण्यासाठी म्हणून तिथे सगळेजण उभे आहेत. आणि हा राज ठाकरे सांगतोय तुमच्या जमिनीवरती मी तुम्हाला उत्कर्ष करून दाखवतो, तुम्हाला प्रगती आणून दाखवतो आणि खरंच आणून दाखवतो. जे जगात जे मी पाहिलंय ते मला या कोकणामध्ये आणायचंय. आपल्याकडे घासून पुसून झालेला एक सुजलाम सुफलाम असा एक शब्द आहे. पण ही गोष्ट, हे प्रदेश, महाराष्ट्रासारखा प्रदेश आहे,
शिवछत्रपतींचा म्हणजे आशीर्वाद मिळालेला प्रदेश आहे आपल्याला. हा माणूस काय बघत होता ज्या वेळेला शिवछत्रपती आमचे आग्र्याहून सुटून जेव्हा इथे आले परत, त्याच्यानंतर औरंगजेब, बादशाह औरंगजेब हा त्याची सगळी गादी वगैरे सगळं सोडून सगळं अख्खं कायमचा महाराष्ट्रामध्ये आला. 27 वर्ष महाराष्ट्रामध्ये होता, 27 वर्ष, आणि इथे मेला. 2.5-3 जिल्ह्याचा नेहमी सांगतात ना आमच्याकडे शिवछत्रपतीचं, तुमचं राज्य केवढं, 2.5-3-4 जिल्ह्यांचं. मग 4 जिल्ह्यांचं होतं, तर औरंगजेब आला कशाला इथे? सोडून द्यायचं होतं. पण तो औरंगजेब, बादशाह औरंगजेब इथे आला, 27 वर्ष इथे राहिला. संभाजीराजांशी लढला, संताजी धनानीशी लढला, राजाराम महाराजांशी लढला, आणि त्याच्यानंतर 27 वर्ष इथे राहिल्यानंतर इथे मेला. कशासाठी आला होता त्याला माहीत नव्हतं? म्हणजे 1680 साली महाराज गेले आणि 1681 साली औरंगजेब महाराष्ट्रामध्ये आला आहे, माहिती नव्हतं की ज्या माणसाने साठी म्हणून आपण इकडे आलोय तो माणूस नाही आहे, त्यांचं निधन झालेलं आहे, परत जायचं होतं. का महाराष्ट्रात थांबला? तो नुसता शिवाजी शहाजी भोसले या माणसाला मारायला नव्हता आला. तो शिवाजी नावाचा विचार मारायला आला होता. त्या औरंगजेबाला बरोबर समजलं होतं की हा विचार जर समजा या हिंद प्रांतामध्ये जर आतमध्ये शिरला, आपलं काही खरं नाही. आणि पुढे तेच झालं. पुढे तीच गोष्ट झाली. पुढे पेशव्यांनी जे आपण ज्याला मराठा साम्राज्य म्हणतो, हे अटके पार दिलं. या देशावरती, या संपूर्ण हिंद प्रांतावरती राज्य केलं. तो राज्य करतानाचा जो मंत्र होता ना, तो 3 अक्षरात होता. त्या मंत्राचं नाव होतं शिवाजी. अशी परंपरा लाभलेला आमचा महाराष्ट्र नेभडटपणे बसलाय, शांतपणे बसलाय. आमच्याकडचे लोक वाटेल तसे वागतायत, आमच्याकडचे राज्यकर्ते आणि राजकारणी कसेही वागतायत, आणि तुम्ही नुसते शांतपणे यांच्याकडे बघत बसलायत. तुम्ही जोपर्यंत यांच्यात बदल करत नाही तोपर्यंत कोकणात बदल होणार नाही. आणि म्हणून तुम्हाला एक विनंती करण्यासाठी म्हणून मी आज इथे आलो की येणाऱ्या 20 तारखेला ही संधी तुम्हाला आलेली आहे. त्याच्यानंतर परत 5 वर्ष तुमच्या आयुष्यातली गेली. 5 वर्ष परत काही नाही होणार. आणि ज्या लोकांनी अख्खा सगळा राजकीय गोंधळ घालून ठेवला गेल्या 5 वर्षामध्ये, त्या सगळ्या लोकांना असं वाटणार की आम्ही जे केलं ते बरोबर केलं, आम्ही जे विकले गेलो ते बरोबर विकले गेलो, आम्ही जे पक्ष फोडून इथे तिथे गेलो किंवा आम्ही पक्ष घेऊनच दुसरीकडे गेलो, आम्ही बरोबर केलं. ह्यांचा समज जोपर्यंत तुम्ही चिडून भडकून जोपर्यंत दूर करत नाही तोपर्यंत हे विकासाचे स्वप्न विसरून जा. आणि म्हणून मला आपल्याला आज एवढंच फक्त सांगण्यासाठी इथे आलो आहे. येत्या 20 तारखेला ही संधी तुम्हाला आलेली आहे. तुमचे जे कोणी मित्रपरिवारातले लोक असतील, जे कोण तुमचे नातेवाईक असतील, जे इथे कोकणात राहत असतील, मुंबईत राहत असतील, कुठेही राहत असतील, जिथे जिथे आता तुम्ही जाल तिथे तिथे या गोष्टींचा तुम्ही विचार करणं आणि प्रचार करणं गरजेचं आहे की ही 20 तारीख अत्यंत महत्त्वाची आहे. या 20 तारखेला जर या महाराष्ट्रात बदल झाला नाही, महाराष्ट्र बर्बाद झाला म्हणून समजा. आणि म्हणून बांधवांनो, भगिनींनो, मी आता आपल्याला फक्त एक आवाहन करण्यासाठी इथे उभा आहे. येत्या 20 तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये माझे जे शिलेदार आहेत, प्रमोद गांधी, संतोष अबगुल आणि फैजल पोपेरे, या 3 आता इथे 3 आहेत. पण माझी महाराष्ट्राला विनंती आहे की जिथे जिथे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आपण बटन दाबून या सर्वांना प्रचंड मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो. आणि आपण सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. या ठिकाणी
मतदार राजा आपली भूमिका निभावेलच, पण तत्पूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे 60 कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या उपस्थितीत पक्षप्रवेश करत आहेत. पण तत्पूर्वी राष्ट्रगीत घेऊन या औपचारिक सभेची आपण सांगता करतोय. मी आपणा सर्वांना विनंती करेन की राष्ट्राच्या आदराप्रित्यर्थ, भारत मातेच्या आदराप्रित्यर्थ आपण सगळे उभे राहूया. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. भारत भाग्य विधाता पंजाब तुझा गंगा उत्तर जगदीत शुभ में जागे सर्व शुभ आशिष मागे गाहे भारत माता की. ताबडतोब आपण साहेबांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश घेऊन पुढील 2 सभांसाठी साहेब इथे मार्गक्रमित व्हावेत. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात पुन्हा एकदा आपण आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचे आभार मानूया. कोकणची गणित बदलूया आणि या 60 कार्यकर्त्यांचा प्रवेश राजसाहेबांच्या उपस्थितीमध्ये इथे होतोय. तमाम महाराष्ट्राच्या रयतेला, जनतेला भेटण्यासाठी आदरणीय राजसाहेब पत्रकारांच्या भेटीला आणि तमाम मनसैनिकांच्या भेटीला या ठिकाणी उतरलेत. हा वसा, हा वारसा हिंदुत्वाचा